श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला वाली बटाट्याची भाजी दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे वाली आहेत, पाव किलो वाली आहेत. असे मी मोडून ठेवले आहेत. तुम्ही कापून पण घेऊ शकता किंवा मोडून पण घेऊ शकता. मी मोडून ठेवलेले आहे. एक बटाटा आहे मोठ्या आकाराचा, तो कापून ठेवला आहे. सालं काढले नाही, तशीच ठेवली आहे. हे 2 मोठ्या आकाराचे कांदे आहेत, बारीक करून घेतले. 4 मिरच्या आहे, 4 नाही 5 मिरच्या आहेत हिरव्या, बारीक करून ठेवल्या. हे ओलं खोबरं, फोडणीसाठी हिंग घालणार आहे, मोहरी, आणि हवी असेल तर तुम्ही हळद टाकू शकता. मी काय टाकत नाही, मला आवडत नाही म्हणून. आता गॅस चालू केला आहे मी. तर टाकलं, तेल टाकते मी फोडणीसाठी. जे 2-3 आपण हे टाकायचे, चमचे टाकायचे फोडणीला तेल, जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला. गॅस जरा बारीक करून ठेवते. आता थोडंसं हिंग टाकते, 1 चमचा टाकला हिंग. ताबडतोब मोहरी पण टाकून घेते. मोहरी जरा चढचढते, पर्यंत घालून घेते. आणि कांदा घालून घेते याच्यामध्ये. परतून घेते आणि ताबडतोब मिरच्या पण घालते. परतून घेते चांगलं. कांदा आता परतून घेतला चांगला. आता मीठ घालून घेते. 1-1.5 चमचा मीठ घालायचं, 1 चमचा. आणि लागलं तर आपण चव घेऊन बघायचं. 1.5 चमचा घातला मी मीठ. ते आता परतून घेते चमचा. परतून घेतलं आणि आता ताबडतोब थोडीशी साखर टाकून घेते. साखर मला थोडीशी तरी लागते कुठल्याही भाजीमध्ये, आमटीमध्ये वगैरे. फक्त मच्छी मटणमध्ये मी घालत नाही कधी. हे चवीसाठी मी घालते. थोडीशी साखर टाकली. हे कांदा पूर्ण परतून घेते थोडासा नरम होईपर्यंत. मला गॅस पण फास्ट करते. चांगला आता हे भाजं झाला आहे. कांदा झाला आहे थोडा थोडा लाल. आता मी बटाटे टाकून घेते ताबडतोब. बटाटे टाकले, ती पण परतून घेते. बटाटे टाकून झाली. आता हे वाली घेते घालून कोणते पाण्यात टाकलेले वाली. पहिले धुतले आहेत, परत धुवून घेते कारण तोडून ठेवलेले ना म्हणून. तर ते पण घेते परतून. आणि आता ह्याच्यामध्ये आपण सगळं मिक्स करून ना, खोबरं नंतर लास्टला टाकायचं आहे आपल्याला शिजल्यावरती. आता ह्याच्यामध्ये 1 ग्लास मी पाणी घालणार आहे शिजायला. गॅस जरा फास्ट करून ठेवते. थोडेसे वाली राहिले होते टाकते. छान होते अशी भाजी, नुसती पण होते वालीची, छान होते. मी बटाटे घालून जरा आणखी चांगली लागते म्हणून बटाटे घालते याच्यामध्ये. परतून घेतलं, गॅस फास्टच ठेवला आहे. आता झालं परतून संपूर्ण. त्याच्यामध्ये 1 चमचा, 1 चमचा नाही सॉरी 1 ग्लास पाणी घालते, म्हणजे 1 पेला. शिजायला पाहिजे ना, मध्ये मध्ये ढवळून बघणार. झाकण मारून घेते, शिजू दे आता भाजी. हे बघ आता मी उघडून बघते झाली की नाही भाजीची. कारण 1-2दा मी ढवळली आहे उघडून बघून. आणि शिजली पण बटाटे वगैरे चांगली शिजली आहे बटाटे. वाली पण चांगले शिजले आहे. आता ह्याच्यामध्ये मी खोबरं घालते. मग पाणी आहे ते संपूर्ण आटून जाईल खोबऱ्यामध्ये. ठीक आहे, आता हे खोबरं टाकते. तुम्हाला जेवढं खोबरं पाहिजे तेवढं तुम्ही नाही घातलं तरी चालतं, पण आम्हाला हे लागतंच मालवणी लोकांना, म्हणून घालावंच लागतं. आणि ते पण ओलं पाहिजे भाजीला. अशी भाजी तुम्ही करून बघा, खूप छान होते.
एकदा मी दाखवली आहे पहिली पण, आता नवीन नवीन सबस्क्राईब असेल त्यांना परत दाखवते. आणि नक्की करून बघा. परवा मी ह्याची पण भाजी दाखवली कारल्याची, इतकी छान झालेली भाजी, मुलांना पण ते आवडेल कशी केल्यावरती. फक्त कांदा जास्त घातला पाहिजे, नक्की छान होते कारली जेव्हा, अजिबात कडू लागत नाही. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. खूप खूप धन्यवाद. अशी करून बघा नक्की. चला तर 2 मिनटं ते झाकण ठेवते आता. झाली आता.